काय रे माझ्या घराची ताराई घराची दोन उदारा उडी काय लेली पुढला दार उघडा असा आणि पाठला दार उघडा असा ज्याच्या घराची दोन उदारा उघडी त्याचा सगळा उघडा बघा लागले असा काय वाजवणं असतात गाठून कंटाळली आहे माझी मी एक मला घरात दिवस काढतोय दुसऱ्या दिवस काढतो तर कधीच मायरा गेला असतात पण मी मायरा गावचं नाही की ते उद्या जर कंटाळ मी मायरा गेलोय तर लोक बुतू करतली वासंती घरात तांना नाही वासंती घरात तांना नाही इला मायरा आणि मायरा किती जाव हात धरून इलं लगीन करून घरात इलं लगीन करून कसा मायरा जाणार नाही तरी सुद्धा गाठून कंटाळली गावा शपथ रोज दारू खाऊन तुमच्या कोण म्हणा घरात दिवस काढी आता बक्षात दिले काय कसं घरात तुमच्या घालतो मग तुम्ही म्हणता वासंती महिन्यात घरात दिवस काढता रडतं जेव्हा शपथ एक दिवस कसं जसू काढलं नाही अहो तेव्हा मोठा सांगले मी वासू वैद्यांचा असा मोठा वासू वैद्यांचा कसा मोठा लगीन करून घरात दिलं आणि बघता त्यांचा काहीच मोठा नाही अहो काय असतं जेव्हा शपथ मोठा नाही चांगलं घरभरात दार वाजता म्हणून सांगले मी येऊन बघा यांचं घर दोन पाक्याचा घर कुठल्या पाक्या काही भावगिरी करायला लावल्या पाटल्या पाक्या यांचा गळगळतो आता यांनाच माहिती नाही कसला संसार करतलस तेव्हा फुलाराणी सगळं घोटाळा केले फुलाराणी सांगलेली तुझ्या भावाशिवाय आणखी या गावात आणखी वासू कोण नाही माझं एकच भाऊ वासू वैट औषध उजवून देवचा काम यांचा म्हणून यांचा वासू वैट म्हणतो आता यांच्या औषधांचा गुण नाही त्या का करतो काय जेव्हा शपथ कंटाळलंय पण रोज किलेस किती करतो रोज दारू खाऊन येतात किती लगीन झाला बरीच वर्ष झाली यांच्या घरात अजून पाळणं हलणार आता पाळणं हलणार आहे त्याच्या माझ्या येऊन राग काढतं काय करतं रे बापिया मला सांगा मी काय करतो रे काय बापिया कळत नको ह्यो सकाळ संध्याकाळ अंगाबरोबर जर आपण धरत असता पाळणं कसं म्हणतला पाळणं नाही जेव्हा शपथ कशीतून पेटायची माझी माका माहिती आहे एका वगात चलताना माझा कठीण असा मग कंटाळलं तर भाईच्या परसवर जातंय साफसफाई करते काहीतरी दिवसा पुरता देतात तरी चूल पेटवते जेव्हा शपथ देव माणूस खरी गावले तरी आपण ते साथ घालतोय काय गं वासंती बरा असं काय म्हणा आणि म्हणून माझा घर चालला जेव्हा शपथ पटायला सांग गजाल सांगतोय पहिली आई स्वर्ग दिली बरे होते 2-3 स्वर्ग दिली मी माझ्या हातात मोडून घातलंय तुम्ही म्हणशात किती आहे पहिली मोडलंय म्हटलं ह्याच्यापेक्षा दुसरं कोण येता का बघूया दुसरी मोडलंय ह्याच्यापेक्षा तिसरं कोण येता का बघूया असा म्हणतो क्षणी या वासू वैद्याच्या गळ्यात पडले मला गजाल सांगतोय पहिली आई स्वर्ग दिली बरं होतं कुंभियासारखं जैते थै टोपी पी घालून ती माका रुबाबात अगदी बघू किल्लो देवा शपथ शेजाऱ्यापर्यंत काय सांगू नको वासंती पहिली आई स्वर्ग दिली बघू घेतात म्हणतो क्षणी खय पुतो काय पुतो पावले पाणी एकटे झाली यांच्या गजाली सुरू झालं वय बसून तात्या का सांगता हो उद्या वासंती भूक येतं ना हो उद्या वासंती भूक येतात आवाड बरं झाला आई म्हणाली वासंती गो तुका पहिली आई स्वर्ग देता उद्या आम्ही पावले उठावर बरी करूया मी म्हटलं आई काय करूया आमची काय तशी परिस्थिती नाही होती तरी सुद्धा आईने सध्याचा माझ्याचा सध्या केल्या म्हणाकला ती पाहुणे उद्या जोग घातल्याशिवाय पाठवूया नको होय ठरला पाहुणे येऊतो दिवस ठरलो उद्या पाहुणे येऊचे आईने आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांका सांगले पाहुण्या सोऱ्यांका सांगले सगळ्यांनी यावं परत मला हो काय यातलं असं घर आमचं देवा शपथ उद्या पाहुणे येऊचे माका कसली झोप लागतं माका सांगा उद्या जर भाऊ घेऊचो असलो तर त्याच्या बाय माणसात झोप लागाय मग माका कशी लागतली मी आपल्या ह्या कुशीवरतून त्या कुशीवरतून ह्या कुशीत तळमळतोय आपला अतुरांची वाट लावलोय कधी उजवाडचा बघी आणि दिवस उजाडलो तो पाहुणे खळ्यात सुद्धा बसले देवा शपथ बरं होतं गाडी जायचे थै टोपी घालून ती रुबाबात भाऊ गेलो तुम्ही बसलोय घरात ही नुसती गर्दी दुपारतो जेवणातो बवाड शेजारा पाजाऱ्यांची गर्दी नुसती कोणाचं कोणा मिळेल नाही हा त्याच्या रापाट त्याच्या रापाटा कोण बरा विचारणार आहे मी माझ्या होरेसून आपलं बघतोय बसलो आघाडी वासंतीची कशी करवली खळ्याच्या जाती बघू आणि झाला दुपारची वेळ झाली आणि पटकन पाहुण्यांची पंक्ती वाढल्यानी म्हटलं पाहुण्यांनी झोपला चौक चला म्हणतो क्षणी जो बघू गेलो त्याची इतकी धांदल झाली हात दुपणाने सारख्या पटकन उठलो आणि पटकन टोपी काढल्याने कुठे राहिले भोवऱ्यासून बघतोय सगळ्या सुसुई जेव्हा शपथ सगळा बोलतोय बघल्याने खळ्यात पडून जातोय आई म्हणते गो उठला काय तुझं तू पहिल्या दिवसावर मोडतो की काय भोवऱ्यासूनच दाखवलंय त्या खळ्यात काय का बघ जो तो गडी माका बघू गेलो आणि त्या लग्नाच्या आधी इतक्या सुळसुळी उद्या लग्न केल्यावर सगळ्यात गुळगुळीत झालं का त्या झाली बसा मोडून जातो तरी माका शेजाऱ्या म्हणतो मी पहिल्या दिवसावर मोडतो की काय सुळसुळीत असल्यामुळे काय आला तुका तुझ्या बरा पडतं मी म्हटलं कसा काय
उद्या लगीन गेलं झालंच आणि उद्या पोरगी टाकी झाली तर पोरग्या टाकी बाहेर खेळायला जाऊ नको. घरातच जसं दोंडी कधी खेळतली तरी सुद्धा म्हटलं माका सुळसुळीचा माता नाही गुळगुळ मोडून घातलं आणि नशिबान भाऊ भावतोय वासुवाद येतो गळ्यात पडतो रडतोय भाऊ जेव्हा पोटाला येतात आता घरात कसं केस एवढा वेळ झालं का भीतीच वाटतं जेव्हा पण कधी कधी जीव भडबडत आहो उशीर झालो का बायको त्यांची कुकू लावलंय त्यांच्या नाव आज सुधारतील उद्या सुधारतील अशी जेव्हा तुमचे हात जोडीत असते आणि वाट बघते हे जेव्हा बेगीन घेऊन येत असते बेगीन बेगीन घेऊन रडतं जेव्हा शपथ पण करतलच काय कोणतरी गाडी घालतील कोण मारपीट करी म्हणून वाट बघूची लागतात आणि हजार विचार मनात येतात रे जेव्हा हजार विचार मनात अजून कसं येणार हो माझं